आज बाजारात गेले तर म्हाका मस्त अशी सुंगटां भेटली. तर मी सुंगटां घेतली. त्या सुंगटाचं सार करतले आणि त्याचबरोबर वेरले घेतले. ते मी भाजतले. कुरकुरीत असे मस्त लागतात ते खाऊ. तर चला आता आपण रेसिपी सुरुवात करूया. तर आधी मी मासे साफ करून घेते आणि स्वच्छ धुवून सुद्धा घेते. मासे स्वच्छ धुवून घेतले. सुंगटां पण साफ केले आणि वेरले पण साफ करून घेतले. ह्यांका मीठ लावून घेते म्हणजे याचा जो हिरमुज जो वास असता तो सगळा निघून जाता. आता माशांका मीठ लावून घेतलंय मी. आता त्याचं वाटप करून घेऊया. तर माशांका चांगलं मीठ वगैरे लागतं. तर आता मी वाटणासाठी खोबरं घेतलंय आणि त्याचबरोबर कांदो एक घेतले कापून. 5-6 लसणाच्या पाकळ्या घेतल्या. त्याचबरोबर धने घेतले. तर माशांचा सारा चांगला कलर येण्यासाठी बेडगी मिरची घ्यायची. 10-12 मी बेडगी मिरची घेतले. ते चांगले त्याची देठं काढून घेतले. हिरव्या मिरच्या घेतल्या तिखटीसाठी. हळद घातले मी 1 चमचाभर. चिंच घातलीत. आता हे मिक्सरात वाटून घ्यायचा. तर वाटप करून घेतले आणि मच्छीच्या साराक जो वाटण लागतं ना, तो एकदम असं बारीक लागतं एकदम. जाडसर नाही, एकदम बारीक वाटण करायचं. तर आता वाटण तयार असा. पण आता आपण काय करायचं वेरल्या माशांका मसाला वगैरे लावून ठेवायचे. तोपर्यंत सार होईपर्यंत माशांक मसालो-बिसालो बरं लागतं. ह्यामध्ये मी वाटप घातले 1 चमचाभर. लाल तिखट घातले. यामध्ये आलं लसूणची पेस्ट घातलेली आहे. आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट केली होती. 1 चमचाभर आगळ घातले आणि थोडंसं मीठ घालायचं आहे. मगाशी आपण मीठ लावून ठेवले होते मच्छीक, त्यामुळे मीठ थोडंच घालायचं आहे. तर आता मी ह्या माशांका लावून घेते वेरल्या माशांका आणि आपण आता सार करून घेऊया. तर गॅसवर मी कढई ठेवली. कढई चांगली गरम झाली की त्यात कांदो घालायचं. कांदो जरासं परतून घ्यायचं. त्यामध्ये हिरवी मिरची घातले, तोडून घातलेली आहे मी. तर आता मी तेलामध्ये जरा परतून घेते. कांदो झालेला आहे. आता ह्यामध्ये आपण सुंगटां घालायची. सुंगटां म्हणजे कोळंबी. ती सुद्धा आपण परतून घ्यायची. सुंगटां सुद्धा मी परतून घेतलेले आहे. आता आता आपण जे मच्छीचं वाटण केलंय ते घालून घ्यायचंय. हे बघा. तर सगळं वाटण मी घालून घेतलंय. बघा असं बारीक वाटण लागतं मच्छीच्या साराला. आता हे वाटण मी 1-8 मिनिटं परतून घेतलंय. आपल्याला आता पाणी घालून घ्यायचंय. तर पाणी मी आता घालून घेते या सारामध्ये. तर मच्छीचं सार कसं जास्त पातळही करूचं नाही. मस्त असं जरा थपथपीत ठेवचं. तर त्यामुळे मच्छीचं सार खूप छान लागतं. ह्यामध्ये मी चवीनुसार मीठ पण घातले. मिक्सरच्या भांड्यात जरासं वाटण लागलं होतं, तर मी त्याच्यात पाणी घातलंय आणि चांगलं मिक्सरचं भांडं धुवून घेतलं आणि त्याच्यात ह्या सारामध्ये आपण पाणी घालून घेतलं. तर मला जेवढं हे सार पातळ पाहिजे होतं तेवढं मी पाणी घातलेलं आहे. मस्त असं दाटसर असं सुंगटाचं सार केलेलं आहे. यामध्ये थोडीशी बारीक कोथिंबीर चिरून घातली वरून आणि ह्या साराक आता उकळी द्यायची. तर सुंगटां पण चांगली व्यवस्थित परतून घेतले. तर हे साराक आपल्याला उकळी द्यायची आहे. तर मी 5 मिनिटं साराक उकळी देते. तर सार आता बघा उकळी इलेली आहे आणि तयार झालेलं आहे सुंगटाचं सार. तर मस्त अशी साधी सोपी पद्धत आहे. मालवणी पद्धतीमधलं तुम्हाला मी आज सुंगटाचं सार दाखवलेलं आहे. तर नक्की या पद्धतीत तुम्ही हा सार करा. खूप छान लागतं. टेस्टला एक नंबर आहे. चव बघायची आहे. मीठ कमी असेल तर मीठ घालायचं आहे. आंबट कमी असेल तर 2-3 सोलं घालायची आहे. तर आता तयार आहे झटपट असं मालवणी सुंगटाचं सार. नक्की ट्राय करा. आवडेल तुम्हाला. आता वेरले फ्राय करून घेऊया. त्यासाठी मी रवं घेतलंय. थोडंसं तांदळाचं पीठ, मसाला आणि मीठ थोडंसं घातलं आणि मिक्स करून घेतले. आणि वेरल्यांका चांगलं मसालाही व्यवस्थित लागला गेलाय. तर आता ह्यांका मी रवं लावून घेते. हे बघा. असे सगळ्या वेरल्यांका रवं लावून घ्यायचं. कारण एकाच टायमाला ते भाजून आणि वेरल्यांका जास्त भाजूक वेळ लागणार नाही. झटपट होता. तर सगळ्यांका लावून घेतले वेरल्यांका. आता गॅसवर लोखंडी तवं ठेवलंय. तवं तापलं की त्याच्यामध्ये तेल घालून घ्यायचो आणि नंतर आपल्यांका हे वेरले मासे चांगले असे भाजून घ्यायचे आहेत कुरकुरीत. तर आता मी जेवढे मावतले तेवढे मी या तव्यामध्ये घालतोय सगळे मासे. एका बाजूने भाजून झाले. आता मी परतून घेते. हे बघा. मस्त असे कुरकुरीत लागतात आणि काटोसुद्धा लागणार नाही. असे चावून खायकच मजा येतात हे मासे. तर असे झालेले आहेत बघा मस्त असे कुरकुरीत. जरासुद्धा ह्याचं रवं वगैरे निघालेलं नाही आहे. आता हे मी मासे पलटून घेतलेले असे. आता मी हे काढून घेते. बघा झालेले आहेत. सगळे मासे भाजून झालेले आहेत कुरकुरीत. आणि हे कुरकुरीतच खूप छान लागतं. गरम गरमच खाऊक मजा येतात.
तर हे बघा सगळे काढून घेतले. जरासुद्धा याचं रवं निघालेलं नाही आहे. दुसरे पण होते ते मासे मी सगळे भाजून घेते. हे बघा झालेले आहेत. तयार असा मस्त अशी सुंगटाची कढी म्हणजे सुंगटाचं सार. त्याचबरोबर मी वेरले माशांसुद्धा कुरकुरीत असे भाजलेले आहेत. खूप छान लागतात आणि असा हा मी जेवणाचा आज बेत केला होता. साधा सोप्पा असा आहे. तुमका कसा वाटला आजचा मी जेवणाचा जो बेत केलं होतं? आवडलं असतलच. पण जर तुम्ही जर कधी सुंगटं आणली तर नक्की ह्या पद्धतीमध्ये तुम्ही सुंगटाचं सार करून पहा. एकदम साधी सोपी पद्धत तुम्हाला दाखवली आहे सुंगटाचं सार करायची. त्याचबरोबर तुमका मी वेरले मासेसुद्धा कुरकुरीत फ्राय करून दाखवले आणि हे दोन्ही पदार्थ तुमका जर आवडले असतील तर माझ्या चॅनलला सपोर्ट करा. म्हणजेच मालवणी ज्योती किचनला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. आणि ह्या पद्धतीतल्या तुम्हाला मालवणी पद्धतीच्या ज्या रेसिपी आहेत, तुम्हाला माझ्या चॅनलवर नक्की बघायला भेटतील. धन्यवाद.